आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कुडाळ तालुक्याला मोठ्या प्रमाणात पूर परिस्थितीचा सामना करावा लागतो, मात्र या वर्षीचं चित्र काहीसं वेगळं असणार आहे। कारण प्रशासनानं यंदा पूर नियंत्रणासाठी नदी नाल्यांमधील गाळ काढण्याचं काम युद्ध पातळीवर केलंय। या गाळ उपशामुळे यंदा पूर परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येईल का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता आमदार निलेश राणेंनी विरोधकांना टोला लगावत प्रशासनाच्या कामावर मोठा विश्वास व्यक्त केलाय। पाहुयात ते काय म्हणाले। साहेब, तुम्ही ह्या कुडाळ मालवण मतदारसंघाची एक फेरी मारा। दुरुस्तीचे पैसे आता हा जो नेरूर चौकी रस्ता आणि सातत्याने सोनवडे रस्ता असेल, आजूबाजूचे रस्ते असतील, जे कधी दुरुस्त व्हायचे नाही, आज ती कंडिशन बघा। पहिल्यांदा 10 वर्षांनी आपला मतदारसंघ हा जसा दिसतो, मी काय ते क्रेडिट सगळं माझ्यावर घेत नाही, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांचं पण क्रेडिट आहे। पावसाच्या अगोदर त्यांनी जे काही शोधलं आणि त्याच्यावरती उपाय शोधले त्याचाही परिणाम आहे मोठ्या प्रमाणामध्ये। आता एकदमच देव करो परिस्थिती जर बाहेर गेली नाही तर आपण तयार आहोत, मोठ्या प्रमाणामध्ये आपण तयारी केलेली आहे। परवा पण ऑनलाईन पाणी टंचाईची जी मीटिंग झाली, प्रत्येक विभागाची मीटिंग आम्ही घेतलेली आहे। मी तो स्वतः आमसभेमध्ये आणि त्यानंतर पंचायत समितीमध्ये सुद्धा पहिल्यांदा 10 वर्षानंतर असं मला वाटतं। मी काय देव नाही किंवा ज्योतिषी नाही, पण मोठ्या प्रमाणात आपली तयारी झाली आहे आणि मला अधिकाऱ्यांचंही मी अभिनंदन करतो, त्यांचंही कौतुक करतो, कारण का तेही खांद्याला खांदा लावून यशस्वी करण्यामध्ये त्यांचाही हातभार आहे।